महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदाचं नाव अद्याप का जाहीर झालं नाही हे सगळ्यात मोठं रहस्य आहे. याच दरम्यान एकनाथ शिंदे हे दरेगावी जाऊन बसलेले आहेत आणि बऱ्याच चर्चांना सध्या उधाण आलंय. यात संजय शिरसाट यांचं एक स्टेटमेंट आलंय की दरेगावात जेव्हा जेव्हा मुख्यमंत्री जातात मोठा निर्णय घेतात. आपल्यासोबत आपण त्यांची थेट बातचीत करणार आहोत. दरेगावामध्ये गेलेत त्यामुळे जागा वाटपासंदर्भात महायुतीमध्ये दरी निर्माण झाली आहे का? महायुतीमध्ये ना दरी निर्माण झालेली ना चीर निर्माण झालेली आहे. महायुती ही अखंड आहे आणि त्यांचा मुख्यमंत्री महायुतीचा हे 2-4 दिवसामध्ये त्याचं नाव येईल आणि शपथविधी होईल. नक्कीच. पण तुम्ही स्टेटमेंट दिलाय की एकनाथ शिंदे जेव्हा जेव्हा दरेगावी जातात त्यावेळी मोठा निर्णय घेतात. हा मोठा निर्णय नेमका का असणार आहे? कारण ते अडून बसले, गृहमंत्री पद मिळावं यासाठी अशी पण चर्चा आहे. ते पक्षाचे प्रमुख आहेत, आमच्या शिवसेनेच्या पक्षाचे प्रमुख आहेत आणि मग त्यांना या सर्व आलेले 57 आमदार निवडून आलेत त्यांचं काय, हा एक प्रश्न त्यांच्यासमोर आहे. संघटना हा एक विषय त्यांच्यासमोर आहे आणि हे राजकारण यामध्ये काय, आपला सहभाग किती असला पाहिजे, कसा असला पाहिजे, या सगळ्या गोष्टीचं चिंतन करणं हे त्यांना गरजेचं आहे. आणि मग हे सर्व ताणतणाव त्यांच्यावर जेव्हा येतो त्या टायमाला त्या दरवेळेला, आताच नाही मुख्यमंत्री असताना सुद्धा दरेगावला जायचे, पण ते गेलेत आणि त्याच्यासाठी एक चांगला निर्णय घेऊन ते येतील आणि ते आम्हाला कळवतील आणि त्यांचा जो निर्णय असेल तो आम्ही मान्य करणार आहोत. म्हणून एक चांगला निर्णय घेण्यासाठी आपल्याला एक स्पेसिफिक चांगला वेळ मिळावा म्हणून ते दरेगाव गेलेत आणि मला वाटतं त्यांचा निर्णय जो काही होईल तो आम्हाला मान्य असेल. नक्कीच. पण जेव्हा जेव्हा एकनाथ शिंदे अशी ताठर भूमिका घेतात बऱ्याच लोकांना झुकावं लागतं, मग भाजप सुद्धा ही मागणी मान्य करेल, गृहमंत्री पद देईल असं वाटतं? त्यांना झुकावं लागेल का वाकावं लागेल हा आमचा विषय नाही आहे. गृहमंत्रीपदाची चर्चा आतापर्यंत मला वाटतं झालेली नाही आहे, परंतु जेव्हा मुख्यमंत्रीपदाचं नाव डिक्लेअर होईल, घोषित होईल, त्या टायमाला या खाते वाटपासंदर्भामध्ये चर्चा तातडीने होईल आणि मग कोणती खाते कोणत्या पक्षाकडे गेली, शिवसेनेकडे कोणती आहेत, राष्ट्रवादीकडे कोणती आहेत, भाजपकडे कोणती आहेत, हे जेव्हा क्लिअर होईल त्या टायमाला मग खात्याची एखाद दोन खात्याची आदला बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. रेव्हेन्यू आणि गृह खाते यासाठी शिवसेना आग्रही आहे का? बघा, खाते सर्व चांगले आहेत आणि आम्ही आग्रह धरणं काही काही चुकीचं पण नाही आहे, परंतु एकदा मुख्यमंत्री होऊ द्या, नंतर त्या खात्याबद्दल चर्चा करू. गृहमंत्री पदासाठी शिवसेना आग्रही आहे, हे खातं आपल्याकडे मिळावं यासाठी बोलणी झाली आहे, काही चर्चा झाली आहे? नाही, त्या संदर्भात फक्त मुख्यमंत्री साहेब म्हणजे एकनाथ शिंदे साहेबच निर्णय घेतात, म्हणून त्याची चर्चा झाली की नाही याबद्दल कल्पना नाही. पण आमच्यासारख्यांच्या सर्वांची इच्छा आहे की गृह खातं सुद्धा आपल्याकडे असलं पाहिजे. संजय राठोड, तानाजी सावंत, अब्दुल सत्तार आणि दीपक केसरकर यांच्या नावाला भाजप विरोध करत आहे. मंत्रिपदामध्ये या लोकांचं नाव नसावं असं वृत्त दिलंय एका पेपरमध्ये, याकडे कसं पाहताय एकंदरीतच? निर्णय भाजप जे जे काही सांगतंय ते सगळं तुम्हाला आता मान्य करावं लागणार, मोठा भाऊ भाजप झालाय म्हणून? नाही नाही, आमच्या पक्षाच्या कोण मंत्रिमंडळात असावं याचा सर्वस्वी निर्णय एकनाथ शिंदे साहेब घेतील. कुणाला ठेवायचं कुणाला काढायचं हा निर्णय त्यांचा आहे, म्हणून त्या निर्णयाशी आम्ही बांधील आहोत. कोणी सांगितलं म्हणून काही निर्णय घेतला असं होत नसतं, तर शिंदे साहेब स्वतःचे निर्णय स्वतः घेत असतात. कोणी सांगितलं की बाबा याला हे खातं द्यायचं त्याला हे करायचं असं होत नाही. एक पॉवर ज्यांच्यात आहे ते एकनाथ शिंदे साहेब आहेत, म्हणून शिंदे साहेब कधीही चुकीचा निर्णय घेत नाहीत आणि चुकीचा निर्णय कुणाला घेऊ सुद्धा देत. संजय राऊतांनी टीका केली आहे, बरेच टीका केली आहे, यापैकी एक आहे की ज्यांच्यावरती ईडी सीबीआयचं भय ज्यांना ते मोठा निर्णय घेऊ शकत नाही. अमावस्येला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत ते दरेगावात गेलेत, टीका केली, खोचक टीका आहे. अहो, आम्ही उठाव करताना कुणाला घाबरलो नाही. हे ईडी सीबीआय काय जे काय असेल ना याची ज्यांनी पैसे खाल्लेत ना त्यांना त्याची भीती आहे. जे काय टेम्पो भरून पैसे यायचे ना मागच्या दाराने त्यांना त्याची भीती आहे, आम्हाला कसली भीती आली? हे पत्राचाळीमध्ये अडकलेले भामटे आताही जामिनीवर आहेत ना, म्हणून भीती यांना असली पाहिजे, आम्हाला नाही. 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये मुख्यमंत्र्यावर एकही आरोप झालेला नाही. मुख्यमंत्र्यांनी आपलं काम सक्षमपणे बजावलेलं आहे, म्हणून चिंता आम्हाला त्याची नसते. जे चोर आहेत ना त्यांना ती भीती असावी, आम्हाला नाही. आम्ही आहोत तसे आहोत आणि छाती ठोकपणे सांगतो की होय आम्ही हे केलंय. तुम्ही पत्रचाळीचा विषय काढतायत, इशारा आहे संजय राऊतांना एक प्रकारचा? अहो, इशारा कसला, केस आहे तशी, ते कधी आतमध्ये जाऊ शकतात, त्याच्यात काय असलेलं आणि त्याच्याबरोबर इतरही लोक जातील. म्हणून आता हे ज्यांनी आता ज्यांनी ज्यांनी भाषा जसजशी वापरली होती ना त्याचा बदला तर ह्या सत्तेमध्ये घेतला जाईल ना.
भाजपची मेहरबानी म्हणून मुख्यमंत्रीपद दिलं असं म्हणतात संजय राऊत, आणि पुन्हा पुन्हा थोडी ना देणार, आता ते लाडके भाऊ राहिले नाहीत अमित शहा आणि मोदींचे, टीका करतायत तुमच्यावर. आम्ही काय केलंय ना ते आणखीन त्यांना कळालंच नाही. आम्ही सत्तेसाठी ना बाहेर गेलो होतो आणि सत्तेचं पद मिळेल अशी अपेक्षा सुद्धा आम्हाला नव्हती. आम्ही जे गेलो आणि त्याच्यामुळं काय चमत्कार घडला, त्याचे परिणाम काय झाले, या विधानसभेमध्ये त्यांनी पाहिलेत, लोकसभेमध्ये पाहिलेले. आता काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर गेल्यामुळं काय हाल झालेत हे आता त्यांना दिसून आलेले. कुठे होते आणि कुठे गेलेत, कोण होतास तू, काय झालास तू, अरे वेड्या कसं वाया गेलास तू, ही यांची गत झालेली आहे. आता यांना शरद पवारच्या मांडीवर बसून असंच गाणं म्हणावं लागणार आहे. तुम्ही शरद पवारांचा विषय काढताय, अजूनपर्यंत सत्ता स्थापन झाली नाहीये. शरद पवारांनी पण टीका केली आहे की महाराष्ट्रासाठी अशोभनीय, इतकं मोठं मँडेट असतानाही मुख्यमंत्री पदाचं नाव जाहीर होत नाही. 2019 साली काय झालं होतं, 2019 साली काय झालं होतं, एक महिना का लागला होता. अहो तुम्हीच होते ना, सकाळचा शपथविधी घ्यायला लावला, 72 तासात तो बदलायला लावला, हे सगळे कुटाने करायचं काम तुमचे तुम्ही केलं ना, त्याचे सूत्रधार तुम्ही होते ना. मग असे सूत्रधारांनी आता या 8 दिवस जर सत्ता स्थापन झाली नाही तर याच्यावर बोलण्यासारखं तर मला वाटत नाही त्यांना बोलावं. ज्येष्ठ नेते आहेत, अशा प्रकारची टीका करणं त्यांना शोभत सुद्धा नाही. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यामध्ये दुसऱ्या नंबरसाठी काही रस्सीखेच सुरू आहे का, कारण तशा पद्धतीच्या बातम्या आता समोर येऊ लागलेल्या आहेत, दोघांमध्ये रस्सीखेच सुरू आहे असं म्हणताय? आमच्याकडे रस्सीखेच नसते, आम्ही आमच्या स्वयंभू निर्णय घेत असतो. कुणाच्या ताटातलं काढून आमच्या ताटात ओढण्याची आमची मनोवृत्ती नाहीये, म्हणून जे काही आहे ते हक्काचं आम्ही ते घेतो. इतरांसाठी रस्सीखेच करणं हा आमच्यातला प्रकार नाही, ते महाविकास आघाडीत होतं, या महायुतीमध्ये ते तसं काही होणार नाही. आता मुख्यमंत्री पदाची घोषणा कधीपर्यंत होईल, शपथविधी कधीपर्यंत होईल आणि सरकार पूर्णपणे कशा पद्धतीनं कार्यान्वित होईल? बघा, याचा निर्णय घेण्याचा आता अधिकार केंद्राला दिलेला आहे, मोदी साहेबांना दिलेत, अमित शहा साहेबांना दिलेत. आता त्यांनी तो निर्णय कधी घ्यायचा हा त्यांचा प्रश्न आहे, परंतु तरी मला वाटतं की या सोमवारी मुख्यमंत्र्यांच्या चेहऱ्याची तर घोषणा केली जाईल आणि 5 तारखेपर्यंत म्हणतात, परंतु त्याच्या अगोदर सुद्धा सत्ता स्थापन होऊ शकते. आमच्याशी बातचीत केल्याबद्दल कॅमेरा पर्सन कमलेशचा गिरीश गायकवाड, TV9 मराठी, मुंबई. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.